इथे आमचा पोज चालू आहे, पोज थंबनेलसाठी. चल ये बस, नामकरण सोहळ्याची आम्ही तयारी करतोय. ऊन चांगला पडलाय, पाऊस गेलाय. आता मी बघा ह्याच्यावरती काय सुकायला टाकते. असं बोला की या ही बघा ही काकींची साडी मी आणली म्हणून हे तरी बोला की क्यों असं बोलायचं. काव्या, आज तू इकडे का ना आली? दुसऱ्या जायचं ना आपण आपल्या घरी. हा, ऊन नुसतं आलंय. खालून सुकलाय. काव्या फुल दे. दे की पिशवी. दुधाची पिशवी आम्हाला कोणते फ्री देऊन गेला. मिरची आपली चांगली मोडलेली वगैरे आहे. सुकवलेली पण होती एकदा, पण आता दळायला द्यायची आहे ना, म्हणून परत सुकवायची. ते भाजायला नको. अजून कुरकुरीत होतील. कुरकुरीत आवाज येतोय ना सरसरीत. हो. काव्या, तुमचा तो बाळाबा काय करतोय? अरे तो बारका पाडाय ना त्याच्याशी भांडतो तो म्हणतो तिकडे बांधतात आई वरच ते जागा म्हणतो लय तो आराम मी आईशी जर का झालाय म्हणून तुला मारतो ना. पुन्हा आई बडबडत होती. काय बडबडत होती? लाईट गेला उडत आणि लाईट आला घुडत. तू मारतो? तू काय नाश्ता केला आज? चपाती आणि कुरकुरे. चाय चपाती कुरकुरे? नाही, चपातीच्या आधी नंतर कुरकुरे खाल्ले. तू काय आणला? गरम पाणी. ते काय खाणं असतं, पिणं असतं पिणं. अरे माझा फोन लागे माझा फोन. काव्याने फुल दिला ना, ते तुळशीला टाकला बघ, घातला. काव्याचा लाल फुल. ए आई काय म्हणते पाड्याला? पाड्याला काय म्हणते आई? त्या पाड्याला काय म्हणते? बारका छोटू आहे ना तो, हा ती गौरी येते हा. त्यासारखा झालाय. होय काय? उंदरा एकदम शेपटीवर मांजरासारखी उंडरतो. म्हणून त्याला बोलायचं हा नुसता गप्प असतो, त्याला चाव चाव चावतो म्हणून आई पडले. मग हा तिकडे होतो बाजूला. त्याला बाबांना म्हटलं तेला चारा असतो ना, हिरवा चारा त्याला घाला, त्याला नको ते खातात. मग त्याला काय असतं तर त्याने तिकडे बांधलेलं पुढे, तर हा त्याला तिकडे खायला नाही म्हणून इकडे बांधला नेऊन परत. त्याला ऊन लागे म्हणून तो इकडे आला. त्या थंडी वाजते ना गुरांना, पाऊस पडला तर मग इकडे उन्हात बसला होता. आणि जेव्हा ती गुरं बाहेर पडली तेव्हा तो ह्या भांड्याला लागला म्हणून नाही होत. हा हेच बोलले की आता. नाही काय, तू तर काहीतरी वेगळं बोलली. खरंच बोलले. आई काय बोलली वेगळं, त्याच्या आईसारखा. अहो त्याच्या आईशी सारखा तो झालाय उंडरा असं बोलली. माझ्यासारखी शेपटीवर आणि तुकडुक मिरचीचं काय दाखवत होतीस? मिरचीचं आहे ना, परत माणसं काय बोलती, वरती का नाही सुकायला टाकली मिरची. हा मग आता पाऊस पडतोय ना, पावसाचे दिवस आहेत ना, म्हणून खाली जवळच टाकली आहे. कारण पाऊस धरला की पटकन काढता येतील आणि वर जाईपर्यंत भिजतील. आणि समजा पाऊस पडला तर मग ती उचलून तशीच घरात घ्यायची.
वरती असल्यावर प्रॉब्लेम होतो. तरी आता नाही वाटत आहे, इकडे वरती ढगांकडे बघून वाटत नाही की पाऊस पडणार आहे. ऊन वाटतो आता है ना. पावसाच्या वेळी पाऊस वाटतो की हा पाऊस पडणार आहे. हा म्हणून मी त्याला खालीच सुकायला टाकले. बी आता ही मिरची सुकले ना आपले की दळायला नेताना त्याचं बी राहतो ना खालचं, ते बी भाजायचा जरा. आता मी काय बोलतो, आपण सर्व माणसांना हसवूया का, हा जरा स्माइल देऊया त्यांच्या फेसवर. हा हां तर मी हा व्हिडिओ रिलीज करतोय. ह्या व्हिडिओच्या नंतर हा मला असं वाटतं की जर तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला की तुम्ही खूप हसाल पुढच्या व्हिडिओमध्ये. हा. पुढचा व्हिडिओचा टायटल काय असणार, नामकरण सोहळा. नामकरण सोहळा. नाव कोणाचं ठेवायचं आहे? नाव कोणाचे ठेवायचे सांगतो. हा. सुरुवात आपण आता बघा, या मोबाईलवरती मी लिहून घेतलेलं आहे. सुरुवात आपण ह्या सापासून करायची. हा हा साला तुम्ही काहीतरी नाव ठेवा. हा मग हे आमच्या चिक्कूच्या झाडाला तुम्ही काहीतरी नाव ठेवा. हा मग आमच्या लिंबूच्या झाडाला तुम्ही काहीतरी नाव ठेवा. हा. म्हणजे असं नाव ठेवा की ते शोभण्यासारखं असो किंवा माणसांच्या चेहऱ्यावरती स्माईल यायला असं. बरोबर. बरोबर. 1 2 3 बघा, इकडून लाईन स्टार्ट करा. 1 नंबर 2 नंबर 3 किंवा तुम्ही 1 नंबर लिहिलं तर मला समजेल की ह्याच्यासाठी तुम्ही नाव ठेवलं आहे. हा आणि ते नावं मी तुमच्या म्हणजे तुमच्या नावासकट वाचून दाखवणार. फॉर एन एक्झाम्पल मी ह्याचं विचारलं होतं. हा, तुमचं नाव पण सांगायचं आपण. हां नाही, कमेंटमध्ये दिसणारच. हा हे मी ह्या झाडासाठी नाव विचारलं होतं माहिती आहे. हा ह्याला काय म्हणायचं, मी डान्सिंग ट्री हा है ना. हा तर कमेंट आलेले आहेत, कमेंट वाचून दाखवतो बघा मी. कोणाचे नाव आले ते तुम्ही बघा. हा. तर सर्वात पहिला नाव आलं आहे डान्सिंग ट्रीसाठी नीता मानकर. ह्यांनी म्हणलंय त्याचं नाव नटराज ठेवा. नटराज. नटराज का सांग, का नटराज? का ते नाटक करतोय, नाचतोय नाही, म्हणून? सारेगामा पदनिसा सोबत नृत्य करेल ना, नृत्य करतोय ना, म्हणून नटराज. अच्छा, मस्त. मस्त ना. हा. आणि नंतर हे काय उडलं, पिशवी. पिशवी. मग असंच तू बघा किती नंबर असतील. 1 नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 नंबर, मग आपला 6 नंबर तो आहे, तो 6वा नंबर आहे. हा, ते आपल्या सोनचाफ्याचं झाड. हां, आणि 7वा नंबर परत 6ला पडतोय. हा. मग तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही नंबरच्या हिशोबाने आम्हाला नाव सांगा. मग तुमचं आम्ही एकदम फनी नाव असलं पाहिजे, कसं माणसं हसली पाहिजे बघून, बरोबर. है ना. हा. तर त्याला हे असं नाव ठेवलं. त्यालाच अजून एक, म्हणजे त्याच्याबद्दलच मी विचारलं होतं ना, हम्म. अजून एक त्याला एक खूप छान नाव आलेत. त्यालाच. हां, म्हणजे त्याच्याबद्दलच विचारलं ना आपण. हा. तर स्मिता शिंदे आणि जाई भोसले हा. यांनी त्याला तक धूम धूम नाव ठेवलंय. अरे तक धूम धूम. मस्त ना ते. हा. तो गाणं आहे ना, कोणता गाणं आहे सांग, तक धूम धूमचा. तक धूम धूम. कोई लड़की है जब वो मिलती है, माहिती आहे बारिश होती है. है ना. बरोबर. तक धूम धूम तक धूम धूम. तसंच नसतं ते. नसतं ना. असं काहीतरी नाव द्या, म्हणजे किती मजा वाटते बघायला ना. ते जरा ऐकायला. तुम्ही त्या झाडाला परत पण नाव देऊ शकता. आणि तुम्ही पण ज्या त्याला एवढी नावं ठेवतात आहेत, पण ह्याला बिचारायला नाव कोणती? हा नाही, म्हणूनच तर बोलतो आता नामकरण सोहळा करायचा आपल्याला. हा. आणि ते नावं आपल्या सबस्क्रायबर आणि आपल्या व्ह्युअर्सने दिले असणार. बरोबर. आणि त्याच्या नावाची नेम प्लेट करून, म्हणजे अशी पावसाळी असणार ती, हा. कार्डबोर्ड पेपर आणि त्याला प्लास्टिक लावून मी सर्व लावणार त्याच्यासमोर. हा, या आपल्या सबस्क्रायबरनी नावं ठेवलेली आहे. आणि अशी नावं ठेवा जी एकदम मस्त असतील आणि काहीतरी वेगळी असतील किंवा हसवण्यासारखी असतील. हा, बरोबर. हां, अजून एक त्याला 2 जणांनी नाव दिलं त्यालाच. रॉनी आहे ना, रॉनी एक नाव, म्हणजे आपले व्ह्युअर आहेत, हा. त्यांनी त्याला मायकल जॅक्सन नाव दिलंय. मायकल जे. म्हणजे कसं त्याची हे बघू ना, डान्स करत असतं ना, हा, ते बघ आता आव्हान आहे तरी पण ते डान्स करताय. किती मस्त वाटतं ना असं बघून. असे नाव ठेवले ते कसं झाडांना पण मस्त वाटेल आणि ऐकणाऱ्यांना पण एकदम तोंडावर स्माईल येईल. तेच ना. हां, आता अजून एक लास्ट नाव घेतो. अजून एक कमेंट करणाऱ्यांचं नाव आहे उर्सुला. हा. त्यांनी त्याला डान्सिंग क्वीन म्हणलंय. डान्सिंग क्वीन. मस्त ना. डान्सिंग क्वीन. हां एकदम मस्त क्यूट नाव. हां, असं आता ह्याच्यानंतर मग आपण अरे मग आता हवा नाही तरी पण ते नाचतंय. हां, हालतच असतो सारखा. मग असं आज आपण ठरवायचं की कोणतं नाव बेस्ट आहे आणि तुमच्यापैकी कोणाचं नाव आपण ठरवायचं. बरोबर. असं नाव द्या तुम्ही. मग येणाऱ्या व्हिडिओमध्ये नामकरण सोहळा नक्कीच ठेवू देता. तरी परत नंबर आहे का, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 नंबर 6 नंबर. तुळशीला नाही, 6 नंबर, हे 7, म्हणजे 6 पासून 7 नंबर पडतोय. मग तुम्ही लक्षात घ्या. मग सा रे ग म, ह्यांना पण नावं ठेवायची वेगवेगळी. सा रे ग म तर आहेत नॉर्मल नावं, पण ह्याच्यात पण काहीतरी वेगळी नावं ठेवायची. आणि आपण तुळशीच्या पाठीमागे पण एक झाड लावलंय जास्वंदीचा. हा काय, ते काय तुळशीच्या पाठी बघ ना कोपऱ्यात. बापरे, ते तर विसरलोच मी. फुलं येणार ना ती तुळशीवरच येणार आहेत.
हां चल, यात जास्वंदीला पण तुम्ही काहीतरी वेगळं नाव द्या, त्याला नंबर इन्क्लूड नका करू, हा, ते नवीनच लावलेलं आहे. नवीनच लावलं आहे बघा आम्ही. असं काय ना काय असं जसं जसं ओपन होत जाईल तसं आपण काहीतरी वेगवेगळं लावत जाणार, हा. है ना. आणि तुम्ही मला एक सांगा, तुम्हाला लाईव्ह फार्मिंग बघायची आहे का तिकडे? ती बघा. हिरवं हिरवं गार येतोय. नाही ना, ते नाही, हा. ते काकांची एरिया आहे ना ती हा, हा, काव्याची. हा. काव्य कुठे गेली तिकडे ते लोक फार्मिंग करणार आहे ना, काय काय लावणार आहे. ह्याच्या इकडे पण बघा, इथे पण काहीतरी लावणार आहेत. आणि आपण काव्याला आपण बोलवतो, पण ती असं नाही की ती काकी ओरडते. काव्या म्हणते आता कुणाकडे जायचं नाही, आपल्या आपल्या घरात बसायचं. गुड मेसेज, चांगला मेसेज देते. हा, ती आपली बरी आहे. काय बोलते? हे मिरची, आपल्याला मिरची पावडरची पण गरज असते ना. आता सामान कुठून इथून आणणार, म्हटलं जाऊ दे आपल्याला मिरची पावडर ऍक्च्युली आम्ही तुम्हाला वेगळ्या प्रकारचा मसाला बनवून दाखवणार होतो. दाखवणार होतो. हा, लॉकडाऊनमुळे काय मसाला वेगळे बाकी काय साहित्य आणायला मिळत नाही. ही मिरची आम्ही मिरची ठेवून पण खराब होणार ना. मिरची खूप अगोदर आणली होती ना. हम्म. जाऊ दे. आज काय बनवलंय नाश्त्याला किंवा जेवणामध्ये? आज नाश्ता बनवते, चल आधी मिरची टाकली उन्हात. हम्म. आता तुम्ही झाडांना आहे ना चांगली चांगली नावं द्या, आणि तुमचे कमेंटची आम्ही वाट बघतोय. आणि तुम्ही तुमचे कमेंट आम्ही वाचल्यावर तुम्हाला काय बोलते, तुमचे कमेंट वाचून आम्ही त्या झाडांना परत नाव देऊ. हा, तुमची कमेंट वाचून आम्ही त्या झाडांना परत नाव देऊ, आणि आम्ही तिथे आहे ना झाडांच्या बाजूला नावं लिहून ठेवू. हे व्हिडिओ बनवण्याचं रिझन काय की ह्या परिस्थितीमध्ये तुमच्या तोंडावर स्माइल तरी येईल. आणि तुम्ही ना दुसऱ्या टेन्शन मध्ये नाही राहणार, तर आमच्या टेन्शन मध्ये राहणार. टेन्शन मध्ये हसायच्या याच्यामध्ये. हा असं बोल. असं म्हणजे ते टेन्शन वेगळं आणि हे टेन्शन वेगळं. आता त्या झाडाचं नाव बघा, चक दुम दुम आम्ही ठेवलं तर किती मस्त वाटेल. मस्त वाटतं. किंवा मायकल जॅक्सन, है ना. हा. तसं तुम्ही नावं ठेवा. दुमदुम म्हटलं ना लोक बघतच राहतील. हा. अरे वा म्हणते चक दुमदुम असं बोल. फॉर एन एक्झाम्पल काही सांगू शकतो, म्हणजे रिलेट नाही करत आहे, हा. तर त्याचं नाव आपण सैराट ठेवू शकतो. हा. हा होय. हा, म्हणजे असं काही ठेवू शकतो आपण नाव. तसं तुम्ही नावं ठेवा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि स्माइल करत राहा. हसत राहा. हा, आणि व्हिडिओला आता लाईक पण सगळं करा. दुःख विसरायचं आणि हसत राहायचं. हा, आता सर्वात आधी तर लाईक करा, शेअर करा आणि पाणी पिया, आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि कमेंट नक्कीच करा. आणि